नमस्कार, कोनिचिवा. गिनकाकुजीला भेट दिल्यानंतर आम्ही लगेचच जवळच्या एका रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो आणि ह्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही क्योतो मधली सिग्नेचर व्हेजिटेरियन डिश ऑर्डर केली, जिचं नाव आहे युदोफू गोझेन. युदोफू गोझेन मध्ये गोझेन या शब्दाचा अर्थ आहे सेट मील किंवा कोर्स, तर युदोफू म्हणजे गरम पाण्यातील टोफू. युदोफू सर्व करत असताना त्यांनी टोफू हा गरम कोंबोदाशी ब्रॉथ मध्ये म्हणजेच सीवीड ब्रॉथ मध्ये सर्व केला होता आणि ह्यामुळे युदोफूची जी चव होती ती उमामी आणि सेव्हरी होती. युदोफू कायम गरम राहावं यासाठी त्यांनी नाबे बोनो किंवा हॉटपॉट स्टाईल ही पद्धत वापरली होती. युदोफू बरोबर वेगवेगळ्या साईड डिश सुद्धा त्यांनी दिल्या होत्या. त्या म्हणजे एका बोलमध्ये गरम भात तर दुसऱ्या प्लेटमध्ये स्टर फ्राय केलेल्या भाज्या. ह्यासोबतच आम्ही हिया याको अर्थात चिल्ड टोफू हा एक नवीन प्रकार सुद्धा खाऊन बघितला. हिया याको बनवताना त्यांनी थंडगार सिल्कन टोफू चा वापर केला होता, तर गार्निशिंगसाठी कांदापात वापरली होती. सिल्कन टोफू हा टोफूचाच एक प्रकार असून तो त्याच्या मऊसूत अशा टेक्स्चरसाठी प्रसिद्ध आहे आणि ह्याच मऊ अशा टेक्स्चरमुळे हियायाकोचा घास खाल्ल्याबरोबरच तो तोंडात लगेचच विरघळून जात होता. ह्या सेटमील मध्ये असलेले जपानी लोणच्यांचे प्रकार अर्थात सुकेमोनो हे सुद्धा चवीला एकदम मस्त होते आणि ही जी लोणची होती ती वेगवेगळ्या भाज्यांपासून बनवण्यात आली होती. लोणच्यांसोबतच 2 सॉसचे प्रकार सुद्धा आम्ही खाऊन बघितले. त्यातील एक सॉस हा सोय सॉस पासून तर दुसरा तिळापासून बनवण्यात आलेला होता. या सेटमील मध्ये डेझर्ट म्हणून त्यांनी साखरेच्या पाकात मुरवलेले फळांचे तुकडे दिले होते आणि ते खाताना आम्हाला आपल्याकडच्या साखरांब्यांचीच आठवण झाली. युदोफू गोझेन हे मुख्यत्वे करून थंडीच्या दिवसात खाल्लं जातं. आम्ही जेव्हा हे सेटमील खात होतो तेव्हा हवेत काहीसा गारवा होता, त्यामुळे तो हवेतला गारवा आणि गरम गरम असं सिंपल आणि चविष्ट युदोफू गोझेन हे जे कॉम्बिनेशन होतं त्यामध्ये एक कम्फर्ट होता. आणि ही डिश खाऊन झाल्यानंतर, हे सेटमील खाऊन झाल्यानंतर आमचं पोट हे व्यवस्थित जरी भरलं होतं तरी आम्हाला असं अजिबात नाही वाटलं की आम्हाला आता सुस्तावल्यासारखंच वाटतंय किंवा पुढे चालायचा आता कंटाळाच आलाय. या उलट ही डिश खाल्ल्यामुळे आमचा जो चालण्याचा उत्साह होता तो अजून वाढला. युदोफू गोझेन खाऊन झाल्यानंतर जे मुख्य काम आम्ही केलं ते होतं ऍक्च्युअल डेझर्ट खाणं आणि ते डेझर्ट होतं माचा आईस्क्रीम. माचा आईस्क्रीमवर माचा पावडर ही भुरभुरवण्यात आली होती, त्यामुळे आईस्क्रीम खाताना आईस्क्रीमची गोड चव आणि मधूनच लागणारी माचा पावडरची कडवट चव हे जे कॉम्बिनेशन होतं ते चवीला काहीसं इंटरेस्टिंग होतं आणि त्यामुळे आईस्क्रीम खाताना मज्जा सुद्धा आली. गिनकाकुजी बघून झाल्यानंतर आता आम्ही बसने हेयानजिंगू श्राईन पर्यंत पोहोचणार होतो. गिनकाकुजी पासून जवळच्या बस स्टॉप पर्यंत जाणारा जो रस्ता होता तो एका रेसिडेन्शियल एरियामधून जात होता. दुपारची वेळ असल्यामुळे रस्त्यावर काहीसा शुकशुकाटच होता. वाटेतच 2 मुलं मस्तपैकी आपापसात खेळत होती. ह्या परिसरातली जी बैठी घरं होती ती वेगवेगळ्या फुलझाडांनी सुशोभित करण्यात आली होती. या फुलझाडांच्या कुंड्यांजवळच आम्हाला तानुकी ह्या प्राण्याचे स्टॅच्यूज सुद्धा दिसले. तानुकी किंवा रकून डॉग ह्याचा उल्लेख जपानच्या फोल्कलोर्समध्ये आढळून येतो. तानुकीचे जे स्टॅच्यूज असतात ते जपानमध्ये गुडलक आणि समृद्धीचे प्रतीक मानले जातात. चालत थोडे पुढे आल्यानंतर एका गाडीवर ठेवलेले शूज आणि भिंतीवर लटकवलेली सायकल हे बघून आम्ही काहीसे चक्रावलो. नंतर आम्हाला असं कळलं की ज्या भिंतीवर ही सायकल टांगलेली आहे ते एक सायकल दुरुस्तीचे दुकान आहे. रस्त्यावरील विजेचे खांब व तारा तसेच उंच इमारतींच्या बाल्कनीमध्ये वाळत घातलेले कपडे ह्यांनी पण आम्हाला काहीसे आश्चर्यचकित केले. बसमधून उतरल्यानंतर हेयानजिंगू श्राईनकडे चालत जात असताना वाटेत आम्हाला 2 इमारती सुद्धा दिसल्या. त्या म्हणजे क्योतो सिटी म्युझियम ऑफ आर्ट आणि क्योतो प्रिफेक्चरल लायब्ररी. श्राईन जवळ पोहोचण्यापूर्वी आम्हाला या श्राईनचे 24 मीटर उंची असलेले आणि भगव्या रंगाचे भव्य असे तोरी गेट म्हणजे ओतोरी गेट दिसले. इसवी सन 794 ते 1868 हेयानक्यू म्हणजे आताचं क्योतो शहर जपानची राजधानी होतं. त्यानंतर जपानची राजधानी ही क्योतोवरून टोकियोला हलवण्यात आली.
1869 पासून पुढील काही वर्ष क्योतो या शहराची आर्थिक स्थिती खूपच खालावली होती आणि या शहराची लोकसंख्या सुद्धा 2/3 पर्यंत खाली घसरली होती. क्योतोचं गतवैभव परत आणण्याच्या दृष्टिकोनातून आणि आधुनिकीकरणाच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या प्रकल्पांवर काम सुरू करण्यात आले. त्यापैकी एक म्हणजे जपानमधील मोठा गोड पाण्याचा तलाव असलेला बिवा तलाव याच्या कालव्यांची व त्यावरील जलविद्युत केंद्रांची निर्मिती. ओतोरी जवळील बिवा कनालमध्ये आम्हाला असेही दिसले की काही पर्यटक बोट राईडचा एक्सपिरियन्स घेत होते. इसवी सन 1895 मध्ये 3 महत्त्वाच्या घटना क्योतो शहरात घडल्या, ज्यामुळे ह्या शहराची आर्थिक स्थिती पूर्ववत होण्यास, ती अधिकाधिक सुधारण्यास, त्याचबरोबर ह्या शहरातील संस्कृतीचे जतन होण्यास मदत झाली. आणि त्या घटनांपैकी एक घटना म्हणजे हेयानजिंगू श्राईन या शिंतो श्राईनची निर्मिती. हेयानजिंगू श्राईनच्या ओतेनमोन या प्रवेशद्वाराजवळ आम्हाला इलेक्ट्रिक ट्रेन दिसली, जी 1895 मध्ये बांधण्यात आली होती. ही जपानमधील अशी पहिली इलेक्ट्रिक ट्रेन होती जी बिवा तलावातून निर्माण होणाऱ्या हायड्रोइलेक्ट्रिक पॉवरवर धावत होती. जपानमधील ही सर्वात जुनी सर्व्हायव्हिंग इलेक्ट्रिक ट्रेन असून 2020 मध्ये या इलेक्ट्रिक ट्रेनला इम्पॉर्टंट कल्चरल प्रॉपर्टीचा दर्जा सुद्धा मिळालेला आहे. ओतेनमोन मधून आत आल्यानंतर आम्हाला सोर्युरो आणि ब्याक्कोरो हे 2 सुंदर आणि भगव्या रंगाचे टार्स दिसले. हेयानजिंगू श्राईनची जी मुख्य इमारत आहे ती हेयानक्यो किंवा क्योतो राजधानी असताना या राजधानीचा जो मुख्य हॉल होता त्या हॉलचीच एक प्रतिकृती आहे. श्राईनच्या परिसरातील मुख्य हॉल आणि इतर हॉल हे भगव्या रंगाचे आहेत. हेयानजिंगू श्राईन ज्या 2 कामींसाठी बांधण्यात आली आहे ते आहेत जपानचे पूर्वीचे सम्राट. त्यातले पहिले कामी आहेत ते म्हणजे जपानचे 50वे सम्राट सम्राट कान्मू, ज्यांनी क्योतोला राजधानी बनवले होते. तर दुसरे कामी आहेत ते म्हणजे जपानचे 121वे सम्राट सम्राट कोमे, जे क्योतो राजधानी असतानाचे शेवटचे सम्राट होते. क्योतोमध्ये आओई मात्सुरी, गियोन मात्सुरी आणि जिदाई मात्सुरी हे 3 उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे करण्यात येतात. त्यापैकी जिदाई मात्सुरी हा उत्सव दरवर्षी 22 ऑक्टोबरला हेयानजिंगू श्राईनमध्ये साजरा करण्यात येतो. ह्या श्राईनमध्ये शिंतो पद्धतीप्रमाणे लग्न देखील करता येते आणि असेच एक नवविवाहित जोडपे आम्हाला या श्राईनच्या परिसरामध्ये दिसले. दुसरी इंटरेस्टिंग गोष्ट आम्हाला या श्राईनमध्ये दिसली ती होती ओईने मांडलेले साके बॅरल्स. हे साके बॅरल्स लोकल साके ब्रुअर्सनी कामींसाठी ऑफरिंग्स म्हणून दिले होते. या ऑफरिंग्स मागचे कारण असे की कामीचे धन्यवाद मानणे तसेच चांगले उत्पन्न व समृद्धी याची आशा व्यक्त करणे. हेयानजिंगू श्राईनच्या परिसरामध्ये ईस्ट, वेस्ट, सेंट्रल आणि साऊथ ही 4 उद्याने आहेत. ही 4ही उद्याने प्रसिद्ध लँडस्केप गार्डनर सातवा जिहे ओगावा यांच्या मार्गदर्शनाखाली बांधण्यात आलेली आहे. या उद्यानांमध्ये वेगवेगळ्या आकारांची, रंगांची, विविध प्रजातींची झाडे, झुडपे, तळी, पक्षी, छोटेसे पूल असे सर्व काही आहे. साऊथ गार्डनमध्ये आम्हाला डबल फ्लावर्ड रेड विपिंग चेरी ट्री ही साकुराची प्रजाती दिसली. सेंट्रल गार्डनमध्ये सोर्यू तळ्यात आम्ही गारयुक्यो ब्रिज ओळीत मांडलेल्या दगडांवरून उड्या मारत आणि मुख्य म्हणजे पाण्यात न पडता पार केला. सेंट्रल गार्डनमधून आम्ही जेव्हा ईस्ट गार्डनमध्ये पोहोचलो तेव्हा तिथे आम्हाला शोबिकान हे गेस्ट हाऊस दिसले, ज्याचे बांधकाम 1913 मध्ये पूर्ण झाले आहे. ईस्ट गार्डनमध्ये तळ्यात असलेला तसेच संपूर्ण लाकडापासून बनलेला आणि छत असलेला एक पूल आम्हाला दिसला, ज्याचे नाव आहे ताई काकू. या पुलाच्या छतावरती फिनिक्स पक्षाची मूर्ती सुद्धा आहे. या पुलावर आम्ही काही काळ विश्रांतीसाठी थांबलो होतो तेव्हा आजूबाजूचं जे दृश्य होतं ते खरंच खूप सुंदर होतं. तळ्यातलं पाणी हे शांत होतं, स्थिर होतं, त्यामुळे आजूबाजूच्या झाडाझुडपांचं, इतर रचनांचं तसंच मुख्यत्वे करून साकुराच्या झाडांचं स्पष्ट आणि व्यवस्थित प्रतिबिंब आम्हाला तळ्यातल्या पाण्यात दिसून येत होतं. तेव्हा पुलावर फारशी काही गर्दी सुद्धा नव्हती, त्यामुळे या गार्डन मधलं जे प्रसन्न आणि शांत असं वातावरण आहे ते आम्हाला अनुभवता आलं. हेयान श्राईन मधून बाहेर पडण्यापूर्वी आम्ही गोशुइन कलेक्ट केले.
हेयांजिंगो श्राईन जवळील फार्मर्स मार्केट येथे साके टेस्टिंगचा एक स्टॉल होता, जिथे आम्ही 2 वेगवेगळ्या प्रकारच्या साके ट्राय केल्या. त्यातल्या पहिल्या साकेची चव ही काहीशी फ्रुटी होती, तर दुसरी जी साके होती ती आम्हाला काहीशी ड्राय अँड क्लीन वाटली. ह्या साके सोबतच आम्ही ओचोको म्हणजे साके कप हा सुद्धा आम्ही तिथे विकत घेतला. हेयांजिंगो श्राईन पाहून झाल्यानंतर आम्ही यासाका श्राईनला पोहोचलो. यासाका श्राईन ज्या कामीसाठी बांधण्यात आलेली आहे त्या कामीचं नाव आहे सुसानो नो मिकोतो. सुसानो नो मिकोतो ही वादळ आणि समुद्र ह्यांची कामी आहे. जपानी कथेनुसार सुसानो नो मिकोतो हे स्वर्गामधून जेव्हा पृथ्वीवर आले तेव्हा इझुमो येथे त्यांची भेट एका जोडप्याशी झाली. ह्या जोडप्याच्या मुलीचे म्हणजे कुशिनादा हिमे नो मिकोतो हिचे रक्षण करण्यासाठी सुसानो नो मिकोतो यांचे 8 डोके असलेल्या सापासोबत युद्ध झाले. हा सर्प आपत्तीचे प्रतीक होता. युद्धात विजय मिळाल्यानंतर सुसानो नो मिकोतो हे वीरदेवता म्हणून प्रसिद्ध झाले. पुढे कुशिनादा हिमे नो मिकोतो ही सुसानो नो मिकोतो यांची पत्नी झाली. यासाका श्राईनमध्ये या दोघांसह त्यांची 8 मुले म्हणजे याहाशिरा नो मिकोतो हे सर्व कामी वास करतात. यासाका श्राईन किंवा गियोन श्राईन ही इसवी सन 656 मध्ये बांधण्यात आली. यासाका श्राईनमध्ये दरवर्षी जुलै महिन्यात क्योतोमधील महत्त्वाच्या अशा 3 उत्सवांपैकी गियोन मात्सुरी हा उत्सव साजरा करण्यात येतो. यासाका श्राईनच्या साऊथ टॉवरजवळ आम्हाला अनेक लँटर्न्स दिसून आले, जे स्थानिक व्यावसायिकांनी कामीचे आभार व्यक्त करण्यासाठी दान दिलेले आहेत. रात्रीच्या वेळी जेव्हा हे सर्व लँटर्न्स एकत्रित प्रज्वलित करण्यात येतात तेव्हा यासाका श्राईन अधिकच सुंदर दिसते. यासाका श्राईन बघून झाल्यानंतर आम्ही स्पॉन्टेनियसली एका जागेला भेट देण्याचे ठरवले आणि ही जी जागा होती ती आमच्या अपेक्षेपेक्षा खूपच सुंदर होती. तर ही जागा नेमकी कोणती हे मी तुम्हाला पुढच्या भागात सांगणार आहे. शेवटपर्यंत हा भाग पाहण्यासाठी मनापासून धन्यवाद. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आमच्या चॅनलला अर्थात मोची मोदकला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद. बाय बाय.